तिथं तू इथं तू तिथं तिथही तू इथं तू तिथं तू इथं तिथही तू तिथं तू इथं तू तिथं तिथही तू तिथं तू इथं तू तिथं तिथही तू ध्यास माझा तू श्वास माझा तुझ विण जगणे आभास माझा ओ तुझ विण जगणे आभास माझा तू इथं तू तिथं तू तिथं तिथही तू इथं तू तिथं तू इथं तिथही तू इथं तू तिथं तू तिथं तिथही तू इथं तू तिथं तू तिथं तिथही. हे जे मी गाणं तुम्हाला ऐकवलं ते हॅलो गंधे सर या चित्रपटातलं असून डायरेक्टर होते संदीप देशपांडे आणि समीर नाईक. जेव्हा हे दोघंजण माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एक सॅड सॉन्ग करायचं आहे पण ते टिपिकल मराठी स्टाईलचं नाही करायचं आहे, आम्हाला एक वेगळा त्यात फील पाहिजे, एक गोवन एक पोर्तुगाली फील त्या गाण्यात त्यांना अपेक्षित होता आणि एक टिपिकल जे मराठीत आपण सॅड गाणं करतो तसं त्यांना नको होतं. तर मग मी कामाला लागलो आणि मग पुष्कळ प्रकारचे मी गोवन म्युझिक आणि पोर्तुगाली म्युझिक ऐकलं मी आणि नंतर मग मी खूप सिटिंग त्यांच्याबरोबर केल्या पण त्यांना काही पसंत पडत नव्हतं. मग मीना गोविंद हे ज्या गीतकार आमच्या आहेत त्यांनी मला एक लाईन दिली होती, तू तिथं तू इथं तू तिथं तिथंही आणि तू इथं तू तिथं तू इथं तिथंही, अशी एक डिफिकल्ट अशी लाईन मला दिली होती. मग त्याचं मी जेव्हा कंपोज केला, मुखडा जेव्हा कंपोज केला तेव्हा या दोघांना मी ऐकवला घाबरत की आता काय म्हणतात हे, पण त्यांच्या चेहऱ्यावर काही एक्सप्रेशन नव्हतं. ते फक्त मला एवढेच म्हणाले की रेकॉर्ड कधी करूया. म्हणजे त्यांना ते गाणं आवडलं होतं पण नंतर एक मोठा प्रश्न निर्माण झाला की हे गाणं गाणार कोण, कारण की हे गाणं 3 ऑक्टेव्हमधनं फिरत होतं गाणं. मग आम्ही विचार केला की शंकर महादेवनच या गाण्याला चांगला न्याय देऊ शकेल आणि त्यांनी तो दिलाही. आणि मला वाटतं हे गाणं भरत जाधववर पिक्चराईज झालं आहे आणि भरत जाधवसाठी प्रथमच शंकर महादेवन यांनी पार्श्वगायन केलं होतं आणि मग ते गाणं खूप छान रेकॉर्ड झालं. आले घेऊन हातभर खंबा कराया वंटू कफोर, आले घेऊन हातभर खंबा कराया वंटू कफोर, फुलटू होऊन बसलाय मामा फिर भी मागे मोर, तरणा लागलाय झिंगायला हे म्हातारा लागलाय लोंबायला, तरणा लागलाय झिंगायला हे म्हातारा लागलाय लोंबायला, डोळे माझे शराबी गाल कसे गुलाबी गावात रंगली या माझीच चर्चा, तराट लोकांचा विराट मोर्चा, तराट लोकांचा विराट मोर्चा, अरे तराट लोकांचा विराट मोर्चा. आला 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 आला. कुठल्याही चित्रपटाचं महत्त्वाचं गाणं असतं तर त्याचं आयटम सॉन्ग आणि कुठलंही आयटम सॉन्ग हे कन्सेप्टवर चालतं. तर गीतकार मंदार चोळकर याच्याकडे एक कन्सेप्ट होता, तराट लोकांचा विराट मोर्चा. जेव्हा माझ्याकडे एक पिक्चर आलं भूताचा हनीमून, त्याचे दिग्दर्शक होते राज मोहिते, त्यांच्याकडे अशी सिच्युएशन होती की एक बारमध्ये एक मुलगी डान्स करते आणि गाणं गाते. तर तेव्हा मी त्यांना हा कन्सेप्ट ऐकवला की मंदारकडे असा एक कन्सेप्ट आहे तराट लोकांचा विराट मोर्चा, तो आपण डेव्हलप करूया का. तर त्यांना खूप तो कन्सेप्ट आवडला. म्हटलं ठीक आहे आपण कन्सेप्ट डेव्हलप करतो पण गाणं एकदम फक्कट झालं पाहिजे. मग आम्ही सिटिंग्स घेतल्या पुष्कळ आणि मग ते गाणं रेडी झालं आणि मी प्रथमच ते गाणं एक आगरी कोळी फोक सिंगर आहे भारती मडवी, तिने कधी फिल्ममध्ये पार्श्वगायन केलं नव्हतं पण तिचा आवाज एकदम बुलंद होता आणि मला खूप कॉन्फिडन्स होता की ती मुलगी हे गाणं खूप अप्रतिम गाईल म्हणून. प्रथम डायरेक्टरने ना केलं की नाही म्हणजे ती नवीनच मुलगी आहे, आपण कुठल्या प्रसिद्ध सिंगरला घेऊन काम करूया. मी म्हटलं नाही, ती व्यवस्थित गाईल आणि ती एक्सप्रेशन पण चांगलं देईल. मग आम्ही जवळजवळ 2 दिवस हे गाणं रेकॉर्ड करत होतो आणि जेव्हा ते गाणं रेकॉर्ड बनून जेव्हा आलं तेव्हा खरंच डायरेक्टर म्हटले वा एकदम मस्त जमलं आणि मग ते पिक्चराईज पण खूप छान झालं. मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच माझा एक चित्रपट येतो आहे, बुगडी माझी सांडली ग. बुगडी माझी सांडली ग हा एक लावणीप्रधान चित्रपट आहे.
या चित्रपटामध्ये 3 संगीतकार आम्ही काम करतो आहोत, 4 लिरिसिस्ट काम करत आहेत आणि जवळ 6 ते 7 गायक याच्यामध्ये आहेत. आणि हा चित्रपट एक संपूर्णपणे सांगीतिक सिनेमा आहे आणि नवीन वर्षाला जवळजवळ ही म्हणजे मेजवानीच आहे प्रेक्षकांसाठी, की एक लावणीप्रधान चित्रपट बघायला मिळतो आहे. या चित्रपटामध्ये जसराज जोशी, बेला शेंडेजी, विवेक नाईक, संचिता मोरजकर आणि भारती मडवी यांनी गाणी गायलेली आहेत. आणि फोक म्युझिक मला बेसिकली खूप आवडतं, त्यामुळे हा चित्रपट करताना मला खूप मजा आली आणि खूप सारं काही करण्यासारखं होतं. म्हणजे बैठकीची लावणी होती, गवळण होती, फळाची लावणी होती. तर विविध प्रकारच्या लावणीच्या बाजामधनं मला मेहनत करायला खूप मजा आली. माझ्या वेदनेत या आसवात या स्पंदनात ग तूच तू, ओल्या दवात हसऱ्या फुलात माझ्या जगात ग तूच तू. माझ्या वेदनेत या आसवात या स्पंदनात ग तूच तू, ओल्या दवात हसऱ्या फुलात माझ्या जगात ग तूच तू. तुझं नाव आता हृदयातून पुसणार नाही, तुझी याद माझ्या मनातून मिटणार नाही. ही नजर तुलाच शोधी, ही नजर तुलाच पाही, का तुलाच साद घाली हो माय लव्ह, हो माय लव्ह, हो माय लव्ह, हो माय लव्ह, हो माय लव्ह. या कोलीवाऱ्याची शान आई तुझं देऊळ, या कोलीवाऱ्याची शान आई तुझं देऊळ, आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊळ.